नमस्कार, स्वागत आहे तुमचं उषास किचनमध्ये। मी बनवणार आहे आज लाल मिरच्याची चटणी व त्याच्यात मी लसूण पण टाकणार आहे आणि आपण मीठ टाकणार आहोत, मोठं मीठ टाकणार आहोत। तर ही चटणी घरी बनवून पहा, खूप खायला अशी छान लागते। चपाती बरोबर खायला पण खूप छान लागते व भाकरी बरोबर खायला पण खूप छान लागते। तर आता आपण ही चटणी बनवत आहोत। तर आपण लसूण असाही खाऊ शकतो चटणीत टाकून, आपण असा तरी खाऊ शकत नाही, पण रक्ताचं शुद्धीकरण आपल्या छान होतं। तर आपण आता ही चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे व आता मी ही चपातीला लावणार आहे। अशी छान चपातीला पण लावून झालेली आहे माझी चटणी। चपातीला पण अशी छान लावून झालेली आहे। करून पहा, खायला खूप छान लागते। गावरान पद्धतीची चटणी आहे ही। तर आपण आता असा छानसा असा रोल बनवून घ्यायचा आहे चपातीचा। तर ही आहे गावरान पद्धतीची लाल मिरचीची चटणी, खाऊन पहा, खूप छान आहे। तर ही आपली गावरान पद्धतीची डिश तयार झालेली आहे। तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा।